तर बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे कोबी मंचुरियन बनवणार आहे। इकडे मी कोबी आणि शिमला मिरची घेतलेली आहे बारीक कट करून। तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता। तांदळाचं पीठ टाकले, कॉर्नफ्लॉवर टाकले, लाल तिखट टाकले, धना पावडर टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकलं त्याच्यामध्ये। आता हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घेऊन आपण मंचुरियनला जसं पीठ असतं किंवा भज्याला जसं पीठ असतं तसं बनवून घ्यायचं। जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही हे असं बनवून घ्यायचं, कारण कोबीला पाणी सुटतं त्यामुळं। कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये आहे ना कोबीचे मंचुरियन आहेत तर ते छोट्या छोट्या शेपमध्ये आहेत तर ते सोडायचे आणि एकदम तेलामध्ये बसतील तेवढेच टाकायचे, जास्त टाकायचे नाही। आता थोडे हलवून घ्यायचे आणि नंतर एका साईडनी थोडेसे भाजले की नंतर दुसऱ्या साईडनी पण चांगले भाजून घ्यायचे आणि पलटी करून घ्यायचे आणि छान असे गरमागरम आपले कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत। रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, चेकआउट करायला मात्र विसरू नका। भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय।